खरंच सांगते, अशी पौष्टिक आणि चविष्ट खिचडी तुम्हाला कुठल्याही हॉटेलमध्ये अजिबात मिळणार नाही. ती तुम्हाला अगदी झटपट घरीच करावी लागेल. कशी करायची? आहे ना, दमयंती सांगते की तुम्हाला. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज ना अर्धी वाटी मुगाची डाळ आणि 1 वाटी बाजरी वापरून मस्त पौष्टिक चविष्ट अशी खिचडी करूया. ही जर का खिचडी जेवणात असेल ना, तर बाकी स्वयंपाकाची काही गरजच नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशय पौष्टिक, कारण आपण ही वाफेवरती करतोय. तर चला साहित्य घ्यायला सुरुवात करूया. इथं मी मोठे 2 चमचे पांढरे तीळ घेतलेत. आता बाजरी म्हणजे उष्ण आणि थंडीच्या दिवसात आपल्याला उष्णता देणारे पदार्थ हवेत, म्हणून बाजरीसोबतच इथं आपण वापरलेले आहेत पांढरे तीळ. त्यानंतर घ्यायची मुठभर कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, गाजर, एक लसणाचा अख्खा गड्डा सोलून बारीक चिरून, त्यानंतर मध्यम आकाराचे 2 टोमॅटो घ्यायचे आणि त्यानंतर घ्यायची हिरवी मिरची. आता हिरवी मिरची तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. इथं मी मोठ्या बोटा एवढ्या लांब अशा 2 मिरच्या कट देऊन घेतलेल्या आहेत. साहित्य पुन्हा एकदा बघा बरं का, म्हणजे हे साहित्य आपलं चिराचिरीचं आहे. पटकन हे चिरून ठेवलं ना की बस, आपली खिचडी अगदी पटकन होऊन जाते. तर इथं मी गाजर वगैरे वापरले, याऐवजी तुम्हाला यामध्ये मटार घालायचे असतील किंवा गाजर आणि मटार घालायचं असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया, बघूया. तर आता इथं मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधीच मुगाची डाळ पहिल्यांदा घ्यायची, स्वच्छ धुवायची आणि पाण्यामध्ये भिजवून ठेवायची. पुढच्या स्टेप होईतोपर्यंत छान अशी डाळ भिजते. आता इथं ही जी बाजरी आहे ना, ती 11 ते 12 तास, पूर्ण 12 तास भिजवलेली आहे. एक रात्रभर ही बाजरी मी भिजत घातली होती. सकाळी याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं. आता हे पाणी काढल्यानंतर बाजरी छान अशी भिजलेली असते बरं का. तर बाजरी स्वच्छ धुवून निवडून नंतर भिजत घालायची. आधी निवडायची, नंतर धुवायची आणि भिजत घालायची. तर आता बघा, ही भिजलेली बाजरी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. आपल्याला ना ही रवाळ करून घ्यायची, म्हणजे मग बाजरी छान मिळून येते आणि याची खिचडी पटकन शिजते आणि पचायला पण हलकी होते. तर आता बघा, हे असं रवाळ तयार झालेलं आहे. याच्यामध्ये गाठी होऊ नयेत म्हणून आता आपण पाणी घालणार आहोत आणि पाणी घालून हे सगळं रवाळ झालेलं पीठ सरसरीत असं करून घ्यायचं. हे बघा, आहा हा, काय ही खिचडी होते माहिती आहे का. जर का तुम्ही एकदा खाल्लीत ना, तर थंडीच्या दिवसामध्ये रोजच कराल. कारण एक तर ही खूप पौष्टिक होते, दुसरं म्हणजे चविष्ट होते आणि तिसरं म्हणजे अगदी झटपट होते. म्हणजे आपल्याला जे हवं आहे ना, की स्वयंपाकाला ऑप्शन हवं आहे, पोळी भाजी भात आमटी करायचा आणि खायचा पण कंटाळा आहे, तर ही खिचडी आजच्या आज करा बरं का. तर आता इथं मी एक पॅन घेतले. या पॅनमध्ये सुरुवातीला आपण ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या सगळ्या घालून घेऊयात. तर पहिल्यांदा घालून घेतला टोमॅटो, त्यानंतर घालून घ्यायचं गाजर. आता गाजर झाल्यानंतर घालूया कांदा. कांदा जो आहे ना, त्यातला निम्मा कांदा वापरायचा आणि निम्मा नंतर वापरायचा. नंतर घालायची हिरवी मिरची. आता ही भिजवून ठेवलेली मुगाची डाळ घालूयात. खूप वेळ भिजवावी लागत नाही, पटकन भिजते. त्यानंतर घालायचं चवीनुसार मीठ आणि नंतर खडे मसाले घालणार आहोत. काळी मिरी 8 ते 10, बादल फूल 1 किंवा चक्री फूल काय म्हणत असाल ते, त्यानंतर 1 मसाला वेलची आणि 1 तमालपत्रीचं पान. हे सगळे गरम मसाले घालून घ्यायचे आणि नंतर हे जे आपण तयार केलेलं रवाळ पीठ आहे ते पाणी मिसळून या पॅनमध्ये घालून घ्यायचं. आता बघा, छान घालून घेतल्यानंतर सगळ्या भाज्या एकत्र करायच्या, हलवून घ्यायचं आणि आता आपल्याला हे 15 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. शिजवताना थोडीशी हळद घालायची. शिजवताना घातलेल्या हळदीचा सुगंध मस्त असा येतो म्हणून घालायची. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि आता हे आपण शिजत ठेवूयात. आता खिचडीसाठी आपल्याला मस्त असा तडका हवा ना, म्हणून मग मोठे 2 चमचे तेल घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे बघा किती छान तडतडलेत की लगेच त्याच्यामध्ये घालूया पांढरे तीळ. सुरुवातीला आपण घेतलेले पांढरे तीळ आहेत ना, ते घालायचे आणि नंतर घालायचा लसूण. हे लसूण घातल्यानंतर मस्त तळून घ्यायचा लसूण. फोडणीमध्ये छान असा तळला गेला पाहिजे, लालसर झाला पाहिजे. म्हणजे मग लसूण इतका चविष्ट लागतो ना, मस्त असा लागतो बरं का. मला माहिती आहे की तुम्हाला ही खिचडी आवडणार आहे
आणि लगेच तुम्ही करायला घेणार आहात. पण हो, तोपर्यंत तुम्ही तुमच्या मैत्रिणींना पण शेअर करा ना. कशी करायची? तर ह्याच फोडणीमध्ये लगेच आपण हळद घालून घेणार आहोत आणि लाल तिखट घालून घेणार आहोत. आता हळद, लाल तिखट फोडणीमध्ये छान पसरलं, की अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा. बघा, आता हिंग पण घातला, हिंगाचाही तडका मस्त असा लागतो बरं का. आता याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे आणि तो म्हणजे आपण घालणार आहोत मेथ्या. मेथ्या कुरकुरीत आणि चविष्ट लागतात. पण त्याआधी घालूया कोथिंबीर. कोथिंबीर किंवा कढीपत्ता दोन्हीपैकी एक घालायचं. पण एकदा कोथिंबीरीची फोडणी करून बघा. एकदम मस्त अशी चव येते आणि तीच ती चव जी कढीपत्त्याची असते ना, त्यात थोडासा बदल होतो. आता मेथ्या घालायच्या आणि गॅस बंद करायचा. ही फोडणी आपल्याला गार करत ठेवायची. मस्त छान असा असा एकदम चर्र असा वाजलेला तडका आपला तयार झाला. आता 10 ते 15 मिनिटानंतर बघा, एकदा उकळी आलेली दाखवली आणि त्यानंतर डायरेक्ट शिजलेली बघूयात बरं का. झाकण काढूयात. आहा! सगळ्या भाज्या मस्त गिर्र असे शिजलेले आहेत. आणि मग आता एकदा हलवून बघायचं. गार झाल्यानंतर ही खिचडी थोडीशी आळून घट्ट होते. पण गरम-गरम खाण्यात जी मजा आहे ना, आहाहा! एकदम मस्त. आता याच्यावरती पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि सर्व्ह करायची. हो, पण त्याआधी हा व्हिडिओ तुमच्या आईला आणि आजीला शेअर करायला विसरू नका बरं का. का बरं? त्यांच्या काळातले पौष्टिक पदार्थ असेच असायचे आणि त्यामुळंच त्यांची कधी कंबर दुखली नाही, पाय दुखले नाहीत, एच-बी कमी झालं नाही किंवा कुठल्या वाताचा त्रास त्यांना झाला नाही. आणि लगेचच तुमच्या सुनेला आणि मुलीलासुद्धा ही तुम्ही शेअर करणार आहात. आता का बरं? का? तर असं चविष्ट, पौष्टिक खायचं असेल ना, तर मुलींना पण माहिती पाहिजे ना, की आपण काय करणार आहोत. तर आता तयार झालेला तडका जो आहे ना, तो याच्यावरती घालून घ्यायचा. सगळा तडका मस्त असा पसरवायचा बरं का आणि छान असं पसरवल्यानंतर मग एकदा त्याच्यावरती लिंबाची फोड ठेवून घ्यायची. नंतर सगळ्या बाजूंनी बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. चवीसाठी कोथिंबीर घालून घ्यायची आणि टोमॅटो, गाजर, मटार कच्चं आवडत असेल तर ते किंवा मग असे टोमॅटो साईडनी लावायचे, डेकोरेट करायचं, वरून लिंबू पिळायचं आणि मस्त अशी तळातून हलवायची बरं का. सगळ्या लसणाचा खमंगपणा मस्त सगळीकडे पोहोचला पाहिजे. आहाहा! एकदा जर का खाल ना, तर रोज जेवणात हेच कराल माहिती आहे आणि पोळी, भाजी, भात, आमटी काही न करता अगदी 1 वर्षाच्या बाळापासून सगळ्या मोठ्यांपर्यंत सगळ्यांना देऊ शकाल, अशी ही पौष्टिक खिचडी तयार आहे. काय मग आवडली ना ही दमयंतीची गरमागरम खिचडी? चला मग सांगितलेल्या तुमच्या बहिणीला, मैत्रिणीला, आईला, आजीला सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. खायचं ना तर असंच.